महाराष्ट्र नव निर्माण सेना ने आज मुंबई की बदहाल सड़कों को लेकर गड्ढा नामकरण आंदोलन किया और उन गड्ढों को मनपा आयुक्त अभिजीत बांगर और अभियंता संजय देसाई समेत तमाम इंजीनियरों का नाम देते हुए पालना झुलाकर आंदोलन किया। मनसे नेता गजानन काले ने कहा कि मुंबई महानगर पालिका अधिकारी तमाम शिकायतों के बाद भी गड्ढे भरने और सड़कों को सुधारने को तैयार नहीं है, इसलिए ऐसा आंदोलन करना पड़ा। गजानन काले ने कहा कि अगर अब भी प्रशासन नहीं जागा तो आगे तीव्र आंदोलन करेंगे। गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून नवी मुंबईतील अंतर्गत आणि बाह्य रस्ते असतील यांची प्रचंड दुर्दशा झालेली आहे। रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली आहे। मनसेच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणी स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सतत निवेदनं दिलीत, पत्र दिलीत, मात्र या महापालिका आयुक्तांना अभियंत्यांना जाग येत नाही आहे। 2 दिवसांपूर्वी आम्ही इशारा दिला होता, जर चांगले रस्ते मिळाले नाहीत, खड्डे बुजवण्यात आले नाहीत, तर आम्ही या खड्ड्यांचं बारसं करू आणि या खड्ड्यांना आयुक्त आणि शहर अभियंता आणि अभियंता यांची नावं देऊ। आज त्या पद्धतीने आम्ही हे प्रतिकात्मक आंदोलन केलं आहे। या खड्ड्यांना आयुक्त अभिजीत बांगर खड्डा, शहर अभियंता संजय देसाई खड्डा आणि कार्यकारी अभियंतांची नावं दिलेली आहेत। कोणी जरी लाज शरम शिल्लक असेल तर यानंतर जरी आंदोलनानंतर नवी मुंबईतील सगळे खड्डे बुजतील आणि चांगले रस्ते नवी मुंबईकरांना मिळतील ही अपेक्षा करतो। अन्यथा या आंदोलनानंतरही जाग आली नाही तर आयुक्त असतील, शहर अभियंता असतील, अभियंता असतील यांच्या घराच्या बाहेर खड्डे खोदायला आम्ही कमी करणार नाही, एवढा गर्भित इशारा नक्कीच। ब्युरो रिपोर्ट, टीव्ही वन इंडिया। लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए टीवी वन इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।